रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणकेरीचा प्रसिद्ध हुडोत्सव 12 मार्चला होणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण गोवा, कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध असलेला सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरीचा हुडोत्सव यंदा 12 मार्चला ढोल ताशांच्या गजरात तसेच हजारो भाविकांच्या उपस्थितीत आणि फटाक्यांच्या आतषबाजीत साजरा होणार आहे। यावेळी उपस्थित राहण्याचे आवाहन कुणकेरी ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे। शिमगोत्सवात 7व्या दिवशी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजऱ्या होणाऱ्या कुणकेरी गावच्या श्रीदेवी भावईच्या हुडोत्सवानं आपल्या प्रथा परंपरामुळे वेगळेपण जपले। केवळ भक्ती आणि श्रद्धेच्या जोरावर गगनचुंबी 109 फूट उंच हुड्यावर चढणारे संचारी अवसार हे या उत्सवातील आकर्षण आहे। दरवर्षी अलोट गर्दीत साजरा होणारा हुडोत्सव सर्वांसाठी पर्वणीच असतो। याही वर्षी मोठ्या उत्साहात हा हुडोत्सव पार पडणार आहे। महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून लाखो भाविक हुडोत्सवाला उपस्थित असतात। हुडोत्सवाचा हा थरार अनुभवण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे। या हुडोत्सवाचं महाकव्हरेज कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हवर तुम्हाला थेट लाईव्ह पाहता येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।